मीठ मुंबरी बागवाडी समुद्रकिनारी पर्यटनासाठी आलेल्या 5 मित्रांपैकी रविवारी सायंकाळी 4 मित्र समुद्रात पोहण्यासाठी उतरले होते। तिघांना वाचवण्यात यश आलं, तर एक तरुण समुद्रात बुडाल्याची दुर्दैवी घटना रविवारी सायंकाळी घडली। या घटनेनंतर प्रशासनानं युद्ध पातळीवर ड्रोन कॅमेराच्या माध्यमातून देखील शोध मोहीम सुरू केली, मात्र अद्यापही बेपत्ता युवकाचा शोध लागला नव्हता। देवगड तालुक्यातील मीठ मुंबरी बागवाडी येथील मित्रांच्या घरी पर्यटनासाठी आलेले 5 युवकांमधील 4 युवक समुद्रात पोहण्यासाठी उतरले। यामध्ये 3 युवकांना वाचवण्यात यश आलंय। वाचवण्यात आलेल्या एका युवकाला उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केलं असून त्याची प्रकृती स्थिर आहे, मात्र एक युवक बुडालाय। तो अद्यापही बेपत्ता आहे। त्याला शोधण्यासाठी प्रशासनानं युद्ध पातळीवर शोध मोहीम सुरू केली आहे। आम्ही इथेच होतो। इथून आम्हाला दिसलं की 4 जण बुडत आहेत आणि त्यांना वाचव म्हणून करतात। मग आम्ही धावत गेलो आणि आमचे मोठे भाऊ रमेश तारी हे होडीतून गेले आणि त्यांनी त्या 3 जणांना पकडलं। चौथा तर खालीच गेला, तो आम्हाला दिसेच ना, पण 3 जणांना मिळाले, त्यांना आम्ही घेऊन आलो। त्यात एकाची अवस्था तर फारच वाईट होती, त्याला श्वास पण घेता येत नव्हता। मग त्याला आम्ही पंपिंग केल्यानंतर त्याला श्वासोच्छ्वास आला थोडा, बरेच वेळा पंपिंग केल्यानंतर तोंडातून पाणी आलं, फेस आला। त्यानंतर त्याची प्रकृती जरा ठीक वाटली, मग आम्ही गाडी बोलून त्यांना त्यांच्यात दिलं आणि सरकारी हॉस्पिटलमधून नेलं। ते सगळे घाबरलेत, त्यांना कोणाला पोहता येत नसल्यामुळे ते पुढे कोण आले नाहीत। हा तो हुशार होता असं ते सांगतात, पण त्याला जमलं नाही आणि तो जवळपासच येऊन आतमध्ये दिसेनासच झाला। आम्ही त्याला शोध घेतला पण नाही आम्हाला मिळाला। ते त्यांना आम्ही बाहेर काढलं। त्याला अजिबात कल्पना नव्हती। जेव्हा आम्ही त्यांना वाचून वरती आणल्यानंतर तो आला। का त्याला बऱ्याच वेळा शोधलं पण ते काय मिळाले नाही, बॉडी पण सापडली नाही किंवा काय पत्ताही लागला नाही। आजही शोधलं, गव्हर्नमेंटच्या ऑफिसरने शोधलं, सर्वांनी प्रयत्न केले, पण अजून काही त्यांची हाताला लागलेलं नाही। सोमवारी सकाळी 8 वाजल्यापासून मत्स्य विभागाच्या ड्रोन कॅमेऱ्यांच्या सहाय्यानं देवगड किल्ल्यापासून तब्बल 25 किलोमीटर परिसरात फणसे, पडनवे, गिरिये, मिठबाव आणि तांबर्डे किनारपट्टीवर शोधकार्य राबवण्यात आलं। स्वतः तहसीलदार रमेश पवार घटनास्थळी उपस्थित राहून या मोहिमेवर लक्ष ठेवून आहे। यावेळी गटविकास अधिकारी अरुण चव्हाण, सभापती गणेश राणे, पोलीस उपनिरीक्षक संतोष भालेकर, आशिष कदम, रमेश तारी आणि विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते। बेपत्ता युवकाचा शोध न लागल्यानं दुपारी 1 नंतर शोध मोहीम थांबवून सायंकाळी 4 वाजल्यापासून पुन्हा सुरू करण्यात आली। दरम्यान संबंधित तरुणाच्या पालकांनी मुंबईहून देवगडमध्ये धाव घेतली। या घटनेमुळे देवगड तालुक्यात हळहळ व्यक्त होतीये। देवगड तालुक्यातील मीठ मुंबरी या ठिकाणी ही खळबळजनक घटना घडली होती। या ठिकाणी जो आता बुडालेला युवक आहे चैतन्य गुरव, ह्याचं शोधकार्य सुरू असून या ठिकाणी पोलीस यंत्रणा देखील त्या शोधकार्यात उतरलेले असलेले आपल्याला पाहायला मिळत आहे। या ठिकाणचे जे नागरिक होते त्यांनी तात्काळ या ठिकाणी येऊन 5:30 वाजता ही सायंकाळी काल जवळपास 5:30 वाजता ही घटना घडली होती आणि या ठिकाणचे स्थानिक होते त्यांनी तात्काळ या ठिकाणी जाऊन त्या बुडणाऱ्या युवकांना वाचवलं होतं। आणि या ठिकाणची जी परिस्थिती पाहता या ठिकाणी जी गरज आहे ती सुरक्षा रक्षकांची। या ठिकाणी सुरक्षा रक्षक नसल्यामुळे या वारंवार घटना घडत आहेत। या ठिकाणी 2 वर्षापूर्वी देखील या ठिकाणी 4 विद्यार्थी जे बुडत असताना त्यावेळी ते जवळपास बुडालेले होते आणि त्यांचं देखील त्या ठिकाणी ही घटना घडलेली होती। अशा वारंवार जर घटना घडत असतील तर प्रशासनाने कुठेतरी या ठिकाणी लक्ष देण्याची गरज आहे। कोकण 7 लाईव्हसाठी नागेश दुखंडे, देवगड।